कॅमेरा ऍक्शन विथ कलाकार श्रुती. मला एक खंत नेहमीच मनात होते की अरे ज्यांना आपण लहानपणापासून बघत आलो त्यांच्याशी माझी भेट का होत नाही, आणि फायनली ती झाली. ज्यांनी घराघरामध्ये मराठी चित्रपट पोचवला आणि ज्यांना बघून एक आयडियल सून कशी असावी तर ही अशी असावी असं वाटतं. अशा अलका कुबल माझ्यासोबत आहे. थँक्यू श्रुती, फारच कौतुक. मला खरंच म्हणजे कसं तरीच होतं, एवढं कौतुक नाही नाही, अर्थात तुम्ही तेवढं करून ठेवलंय काम म्हणूनच मी म्हणते, पण अजूनही किती गोड दिसतात. अलका ताई, मला तुम्हाला विचारायचंय की लहानपणी जनरली आपल्याला फार अतरंगी सवयी असतात. हो. तर तुमच्या कुठल्या सवयी होत्या ज्या तुम्हाला लक्षात आहेत? मी जरा दादागिरीच करायचे. आताही मी लोकांना म्हणजे नवल वाटतं की मी कशी काय रडूबाईच्या भूमिका करते. म्हणजे ऍक्च्युअल मी अजिबात तशी नाहीये. भावंडात कधी कधी भांडण केलं? अगदी आम्ही 4 जण मारामाऱ्या करायचो एकमेकांशी, तर आहेच, घरात व्हायच्या. पण बाहेर माझ्या मैत्रिणींपैकी मी लीडर असायचे. कुठल्या मैत्रिणीला दुसऱ्याने कोणी मारला की मी जायचे आणि कॉलर धरून मी मारायचे. म्हणजे एवढं माझ्यात होतं ते की सगळ्यांना वाटायला लागलं अरे तू असं कसे काय रोल्स करते. हे एवढं सरप्राईज. पण मला असं वाटतं की चलो तो एक मुखवटा आहे आणि हे आपलं शेवटी स्वतःचं लाईफ आहे. खूप मजा केली. इतक्या लहानपणी इतकं मोठं नाव कमावणं आणि इतक्या फिल्म्स मध्ये काम करणं, अर्थात हे टॅलेंट असल्याशिवाय होत नाही. तर मला तुम्हाला विचारायचं की वयाच्या 8व्या वर्षी तुमची जी सुरुवात झाली, काय झालं होतं, कसं झालं तुमचं ऑडिशन? नाही, पहिलं नाटक केलं ते नटसम्राट, ज्यात मी ठमीची भूमिका केली होती. त्यातली मी 3री ठमी. दत्ता भट असताना आधी डॉक्टर लागू होते. त्या ठमी उंच व्हायच्या तशा त्या ठमी बदलायच्या आणि त्यांना नवीन ठमीची गरज होती. आणि मी भाऊ पाध्ये, वासू नका कादंबरीचे लेखक, त्यांच्याकडे गेले होते आणि मी त्यांच्याकडे डान्स करून दाखवला, गाणं म्हणून दाखवलं. तेव्हा ते एकदम त्यांना आठवलं. ते म्हणाले अरे नटसम्राट मध्ये एका लहान मुलीची आवश्यकता आहे, तू काम करशील का? मी म्हटलं हो करेन ना. आणि मला त्या नाटकात घेतलं गेलं. त्याच्यानंतर मी संध्याच्या नाटकात काम केलं. यशवंत दत्त, नयनतारा बरोबर वेडा वृंदावन, अशी 3 नाटकं मी बालकलाकार म्हणून केली. आणि पहिली फिल्म केली ती चक्र, हिंदी फिल्म होती. स्मिता पाटील, नसीरुद्दीन शाह. त्यावेळी मी 10वीत होते. माझी आई फार विरोध करत होती, पण स्मिता पाटील माझी अत्यंत आवडती अभिनेत्री. म्हणजे मी आईला म्हटलं मी किती अभ्यास करेन, मी तुला फर्स्ट क्लास मिळवून दाखवेन, सगळं करेन, पण मला तू काम करायला दे. हे 2 मिनिटाची माझी भूमिका होती, पण मी सेटवर अभ्यास करत बसायचे. पण मी स्मिता पाटीलचा शॉट आला की हलायचे नाही, मी एकटक बघत बसायचे. एखादा अनुभव सांगा ना त्यांच्यासोबत. मला आठवते चेंबूरला आम्ही शूटिंग करत होतो. प्रियदर्शनी बिल्डिंग आहे, त्या झोपडपट्टीत शूट असायचं, कारण चक्र हा विषय त्याच्यावर होता. आणि मी आणि माझी आई माझ्याबरोबर शूटिंगला यायची. रात्रभर शूटिंग असायचं आणि सकाळी पहाटे वगैरे संपायचं. मी आणि माझी आई बस स्टॉपला उभ्या होतो आणि स्मिता पाटील अँबॅसेडर घेऊन तेव्हा यायचे. त्यांचे वडीलही मिनिस्टर वगैरे होते त्यावेळी. आणि त्या जात होत्या आणि त्यांनी माझ्या आईला आणि मला बसस्टॉपवर एकट्या उभ्या असलेलं पाहिलं. त्या परत रिटर्न आल्या आणि म्हणाल्या तुम्ही दोघीच इथे बसस्टॉपवर उभे, इथे कोण माणूस नाही, काही हालचाल नाही. त्याने त्या ग्रँड रोडला राहायच्या, त्याने आम्हाला दादर स्टेशनला सोडलं. त्याच्यानंतर स्मिताताई रोज आम्हाला शूटिंग संपेपर्यंत पॅकअप झाल्यावर घ्यायची, दादर स्टेशनला सोडायची आणि ती पुढे जायची. म्हणजे हा माणुसकीचा भाग. त्यांना आमची दखल घ्यायची काहीही गरज नव्हती, पण ही माणुसकी मी पण ठरवलं की आपल्या आयुष्यात ही माणुसकी आपणही कधी सोडायची नाही. तुम्ही जसं म्हणालात की खूप आधी काम सुरू केलं, आणि मला असं वाटतं की तेव्हा तर थिएटरचे तिकीट्स पण खूप कमी असायचे. 2 रुपये, 3 रुपये, 1 रुपया तिकीट असायचं. माहेरची सडी चालला त्यावेळी 12 कोटी बिझनेस केला. हा थिएटरचा ऑफिशियल बिझनेस. त्याचं व्हॅल्युएशन आता केलं आणि जत्रांमधला बिझनेस वेगळा, तो 10-20 कोटी असेल. त्याचं व्हॅल्युएशन केलं तर आता 500 कोटी होईल. म्हणजे कुठल्याही फिल्मने रेकॉर्ड नाही मोडला, याचं मी काळ्या दगडावरची रेग आहे. आणि म्हणून कदाचित ते रौप्य महोत्सव वगैरे तुम्ही पार केलं. रौप्य महोत्सव, गोल्डन, त्याचा 127 आठवडे पुण्यात. कुठला महोत्सव म्हणू आपण त्याला माहिती नाही. मला असं वाटतं इथे तुमच्या लिहिलेलं असताना कपाळावर ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही. माहेरच्या साडीमध्ये पण विजय कोणकेंना भाग्यश्री पटवर्धनला घ्यायचं होतं. ते 6 महिने तिच्या मागे फिरत होते तिने काम करावं म्हणून, पण तिने काम केलं नाही कारण तिला मराठीत करायचं नव्हतं आणि ती फिल्म माझ्याकडे आली. मला आठवतं की अजिंक्य दादाने सांगितलं की खरं तर श्रुती, आम्हाला अपेक्षाही नव्हती की माहेरची साडी इतकी सुपरहिट फिल्म होईल. वाटलंच नव्हतं आम्हाला. मी फार खरं तर नावं ठेवत होतो सेटवर शूटच्या वेळी, काय मेलोड्रामा चाललाय, काय असं चाललंय, असं आम्ही म्हणत होतो. विजयजींना सांगत होतो, पण ते ठाम होते त्यांच्या भूमिकेवर. नाही, तुम्हाला हे करायचंय, हे होणार, हे आपल्या ऑडियन्सला आवडणार. आणि मला असं वाटतं की त्यांचं डिसिजन बरोबर होतं, कारण फिल्म एवढी चालली तर हे क्रेडिट त्यांनाच जातं. मला सांगा की ह्यामुळे नक्कीच आमचा मराठी सिनेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन जसा बदलला, तसं तुमचं आयुष्य माहेरची साडीनंतर कसं बदललं? सगळे म्हणायचे मराठी सिनेमाला ग्लॅमर नसतं, पण माझ्या बाबतीत मी आता 2 दिवसापूर्वी गोव्यात जाऊन आले एका कार्यक्रमाला. जवळजवळ 2,500 ते 3,000 लेडीज तिथे होत्या. म्हणजे ही गर्दी होते ती
माहेरच्या साडी या नावामुळे होते. खरंच ते बघून वाटतं की काय आहे अजून याच्याहून आपल्याला परमेश्वराने काय कमी दिलंय. मी जत्रेत जायचे ना तेव्हा मला आठवते त्या जत्रेतही दारू प्यालेली माणसं पण येतात, पण ती दारू प्यालेली माणसं पण मला ओ ताई एक तिकीट देता का म्हणजे एक तो आदर आहे ना तो त्यांच्या शब्दातून जात नाही. म्हणजे कोणी माझ्याकडे बघून घाणेरड्या पद्धतीने शिट्टी वाजवली किंवा मला इशारा केलाय हे कधीच झालं नाही. हे या इमेजमुळे झालं. माझ्या चेहऱ्यामुळे बरंच झालं की मी अडकून बसले की एक सोज्वळ सात्विक चेहरा म्हणून माझी जी इमेज झाली त्यामुळे मला कधी कधी चांगल्या फिल्म सोडाव्या लागल्या की मला घेतलं गेलं नाही. म्हणजे उदाहरणार्थ मी संजय लीला भंसालींची बाजीराव मस्तानी म्हणे की त्यांनी मला 15 दिवस म्हणजे मी आउटडोरला होते, माझी वाट बघत होते ते की मी मुंबईत कधी येते आणि मला मी आल्याबरोबर त्यांना भेटायला गेले. हिचा रोल होता तन्वी आझमीनी जो केला त्यासाठी त्यांना मी हवी होते, पण त्यांनी माझा चेहरा पाहिल्यावर म्हणतात बापरे आपका चेहरा इतना सोबर आहे वगैरे असं झालं. म्हणजे याचे मला ड्रॉबॅक्स मला त्याचं वाईट वाटतं कधी कधी की नाही असं नाही व्हायला पाहिजे. खरं मी ऍक्ट्रेस म्हणून प्रूव्ह केलं असतं पण चेहऱ्यावरच नाही माझ्या लिहिलेलं काय करणार. क्या बात आहे. पण मला सांगा की लक्ष्मीकांतजींसोबतच्या काही आठवणी आहेत का त्यांच्यासोबत खूपच केलेल्या films लवली हिरो माझ्या आठवणी किती सांगू लक्षाबद्दल की मी दोन्ही मुलींच्या वेळी 8व्या महिन्यापर्यंत काम केली प्रेग्नंट असताना आणि माझ्या मुली 3 महिन्याची झाल्यावर पुन्हा मी त्यांना बरोबर न्यायचे आणि शूटला होते घेऊन जायचे. म्हणजे सगळे मला गिरीश ओक वगैरे आपल्या ऍक्टर्स कायम झाशीची राणी माझं नाव सेव्ह आहे त्यांच्याकडे. तेव्हा मला आठवते मी किचन मध्ये कुठल्या तरी हॉटेलच्या जायचे आणि त्यांचं खाणं वगैरे बनवायला जायचे, पहाटे उठून त्यांचं मसाज करायचे. तर लक्षा माझी ती धावपळ नेहमी बघायचं आणि तो म्हणायची हॉटेलच्या किचन मध्ये धावते सगळं तिचं खाणं बनवायला वगैरे. मग त्यांनी मला एक हॉटप्लेट कुठून तरी मागवून दिली. त्यावेळी ती हॉटप्लेट कॉमन नव्हती, आता हॉटप्लेट म्हणजे काय किंमत नाही राहिली. आणि ती मला तू आता कुठेही जायचं नाही, रूम मध्ये ही हॉटप्लेट कनेक्शन लावायचं आणि तुझ्या लेकीचं खाणं बनवायचं. ती हॉटप्लेट मी अजूनही जतन करून ठेवली अशी होती आणि मला आठवण येते लक्षाची काय. मला तुमच्यासोबत खेळायचा एक रॅपिड फायर. रॅपिड कोणाचे विनोद तुम्हाला जास्त आवडायचे, दादा कोंडके की अशोक सराफ? अशोक सराफ. कोणाचं डिरेक्शन जास्त आवडतं, सचिन पिळगावकर की महेश कोठारे? सचिन पिळगावकर. आवडती अभिनेत्री किशोरी शहाणे की अश्विनी भावे? अश्विनी भावे. आणि माहेरची साडी आल्यानंतर बापरे सगळ्या साड्यांवर जसं काही ब्रँडिंग झालं होतं, पण तुम्हाला साडी शिवाय कुठला पोशाख जास्त आवडतो? जीन्स आणि शर्ट. हो, आय वाज नॉट एक्सपेक्टिंग दिस. मी खरंच एक्सपेक्ट करत कायम मी ते वापरते. आज मी पंजाबी ड्रेस घालून आले पण मी रोज मला जीन्स आणि शर्ट अगदी हा माझा आवडता आहे. ओके, तुम्हाला मिळालेलं बेस्ट कॉम्प्लिमेंट जे तुम्ही विसरू शकत नाही? सुलोचना दीदींनी म्हटलं होतं मला की अलका मी तुझ्या फिल्म्स रेग्युलर टीव्हीवर पाहते आणि त्या फिल्म्स बघताना मला असं वाटतं की मीच ते काम करते, तुझ्यात मी मला पाहते. फार मोठं कॉम्प्लिमेंट माझ्यासाठी. फिल इन द ब्लँक्स राम. ओके, एक रोल जो परत करायला आवडेल? नवसाचं पोर म्हणेन. नवसाचं पोर. आणि मला आवडणारी फिल्म आंधी, सुचित्रा सेनची कॅरेक्टर. आणि भूतकाळात जायची संधी मिळाली तर एक गोष्ट कुठली बदलायला आवडेल? माझा राग. तुम्हाला राग येतो? हो ना, चिडलं की टोकाचं चिडणं आहे की कोणाला वाटतच नसेल अरे या अलकाताई आहेत का एवढ्या टोकाच्या चिडतात. असं कधी झालं की तुम्ही सेटवर भयंकर चिडलं आणि नंतर मला वाटलं अरे उगाच चिडले मी नाव नाही घेणार त्या ते निर्माते नाही, पण असं झालं होतं की त्यांनी मला तो सिक्वेन्स सांगितला नव्हता आणि नंतर ते मला कॅमेरा ऑन झाल्यावर सांगायला लागले की तुला असं असं करायचंय, तुला पदर पाडायचं आहे. ते म्हटलं तुम्ही मला हे आधी सांगितलं असतं मी फिल्म केली नसती. म्हटलं मी पदर पाडून वगैरे असं काम करणार नाही आणि ब्लाऊजवर वगैरे उभं राहायचं होतं. मी म्हटलं नाही करणार. आणि त्यावेळी खूप वाद झाला, 2-4 तास शूटिंग थांबलं. मी म्हटलं मी फिल्म सोडायला तयार आहे, माझ्याकडनं जेव्हा मला जमेल तसे मी तुमचे पैसे काय असतील ते 2-4 दिवसाचे कम्प्लीट करेन, शूटिंगचा खर्च देणे एवढी मी टोकाला गेले होते. मग कॉम्प्रोमाइज झाला आणि ते झालं शूट. बापरे. खरं तर तुमच्या आयुष्यातला लाईट्स कॅमेरा ऍक्शन मोमेंट बघितलं गेलं तर प्रत्येक पॉइंटला आहेत, तरी पण आयुष्यातली ती एक मोमेंट, तो एक क्षण ज्याला तुम्ही म्हणाल की माझ्या आयुष्यातला लाईट्स कॅमेरा ऍक्शन मोमेंट होती ती? मी म्हणेन लता दीदीने आमच्यासाठी गाणी गायली. तो हो, हे कधी झालं? सुहासिनीची सत्व परीक्षा. मला कधीच प्लेबॅक मिळाला नव्हता लता दीदींचा आणि माझी खूप इच्छा होती की त्यांनी माझ्यासाठी गावं, पण ही गोष्ट 2005ची आहे आणि मला सगळ्यांनी सांगितलं लता दीदी खूप कमी गातात आता, तुम्ही उगाच प्रयत्न करू नका वगैरे. तरी म्हटलं मी विचारेन, त्या नाही म्हणतील मला फार तर काय. आणि मी त्यांना त्यांचा नंबर मिळवला, लँडलाईनवर कॉल केला तर त्या फोनवर 2 मिनिटात आल्या आणि म्हणाल्या, मी म्हटलं मी अशी अशी बोलते अलका कुबल, आत्ताची अलका आठले. त्या लगेच तिथून म्हणाल्या अरे वा माहेरच्या साडीचा मला कॉल आला का. आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी 11 वाजता भेटायला
भेटायला बोलावलं आणि नंतर मी म्हटलं दीदी असं असं आहे, मी फिल्म प्रोड्यूस करते, मराठी फिल्म आहे, बजेट खूप नाही आहे, पण आम्हाला खूप वाटतं तुम्ही आमच्यासाठी गावं. तर म्हणाले हो गाईन ना. तर म्हटलं दीदी लहान तोंडी मोठा घास, पण तुम्ही मानधन किती घ्याल सांगाल का? तर म्हणाले तू 1 रुपया जरी मानधन दिलंस तर मी गाणार नाही. आणि खरंच दीदी 8 दिवसात आमच्यासाठी 2 गाणी गाऊन गेल्या आणि त्यांनी 1 रुपयाही मानधन घेतलं नाही. मी जी काही त्यांची साडी चोळीनी ओटी भरली ती त्यांनी प्रेमाने स्वीकारली. त्या दीदींना मी कधीही विसरू शकत नाही. क्या बात आहे. पण आज इतक्या दिलखुलासपणे इतक्या छान बिंदास गप्पा अलकाताईंनी आपल्याशी मारल्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद. थँक्यू श्रुती. आणि या सगळ्या श्रोत्यांना मी खरंच मनापासून आभार मानेन की ज्यांनी माझ्यावर खरंच एवढं प्रेम केलंय आणि एवढे वर्ष मी सातत्याने काम करते आणि अजूनही आम्हाला स्वीकारते. त्यामुळे या प्रेक्षकांची मी खरंच ऋणी आहे. पण कारण तुम्ही तेवढे जेन्युइन ऍक्टर्स आहात आणि यु नो त्यामुळे आमचं प्रेम कधी कमी होणार नाही. आम्ही भरभरूनच प्रेम देऊ आणि प्लीज आम्हाला फिल्म्समध्ये आणि यु नो स्क्रीनवर दिसत राहा बिकॉज वी वॉन्ट टू सी यू ऑलवेज. अगदी अगदी खरंच आहे. ऑल राईट. आणि तोपर्यंत तुम्ही तुमचे फीडबॅक द्या, तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. 93.5 रेड FM बजाते रहो. 93.5 बजाते रहो.